मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढ तुला रगड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, परवा बिकुनाची, परवा बिकुनाची. विस्ताराचा वसंत फुलला, शिकलो तंत्रणी कला, या शेतीच्या प्रशिक्षणाने दिला चेहरा मला. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात आजही लोकांची उपजीविका शेती व्यवसायावर अवलंबून आहे. जसजसे शेतीमधील विज्ञान व तंत्रज्ञान विकसित होत आहे, तसतसे माहिती अद्ययावत ठेवण्यासाठी नियमितपणे प्रशिक्षण व विस्ताराची आवश्यकता आहे. अनेक वर्षांच्या सुधारणांच्या आणि अथक प्रयत्नांचा एक समग्र म्हणजे सध्याची कृषी विस्तार सेवा. या ठिकाणी आमचे अधिकारी प्रशिक्षित होऊन गेल्यानंतर निश्चितच त्याचा फार चांगला फायदा होतो. कारण ते त्या जिल्ह्यामध्ये जाऊन जे इथं प्रशिक्षण घेतलेलं आहे, प्रशिक्षणाचं खाली आणखी आपले ट्रेनर्स तयार करून विस्ताराचं काम सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं काम करते. वनामतीनं अत्यंत बारकाईनं प्रत्येक वेळेस ट्रेनिंगमध्ये काय काय सुधारणा करायला पाहिजे, नवीन ट्रेनिंग मॉडेल्स तयार करून अत्यंत प्रभावीप्रमाणे आमच्या अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देऊन शेतकऱ्यापर्यंत आम्ही विस्ताराचं काम पोहोचवण्याचं मोलाचं काम वनामती करत आहे. शेती संबंधित तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत प्रभावी व प्रामाणिकरित्या प्रसारित करणे आणि त्यांची उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम निर्णय घ्यावा, यासाठी त्यांची क्षमता बांधणी करणे हा कृषी विस्ताराचा महत्त्वाचा उद्देश आहे. आणि याच कार्याचे फलस्वरूप वनामती अंतर्गत दिसून येते. महाराष्ट्र राज्यात वनामती अंतर्गत प्रादेशिक स्तरावर नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूर, पुणे, खोपोली या 7 ठिकाणी रामेती कृषी विस्तार संस्था म्हणून कार्यरत आहे. कृषी व्यतिरिक्त राज्य प्रशिक्षण धोरण, एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम या अंतर्गतचे पायाभूत, उजळणी व पदोन्नती नंतरचे प्रशिक्षण संबंधित अधिकारी वर्गासाठी नियमितपणे आयोजित करण्यात येतात. विविध विषयांवर कृषी विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात येतात. वनामती ही संस्था कृषी विस्तार व्यवस्थापन, मनुष्यबळ विकास, माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान, नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन, शेतकरी उत्पादक संस्थेची क्षमता बांधणे, कृषी व्यवसाय, मूल्य साखळी विकास असे इत्यादी विषयांवर प्रशिक्षण आयोजित करण्यात येते. कृषी विभागामध्ये अजून जागतिक बँकेने पुरस्कृत केलेले 2 महत्त्वाचे प्रकल्प, एक ॲग्री बिझनेस प्रोजेक्ट फॉर रुरल ट्रान्सफॉर्मेशन, ज्याला आपण स्मार्ट प्रकल्प म्हणतो, आणि दुसरा नानाजी देशमुख कृषी संजीवन प्रकल्प, ज्याला आपण पोखरा प्रकल्प म्हणतो. हे 2 अतिशय महत्त्वाचे प्रकल्प आपल्या राज्यात राबवण्यात येत आहे. तर या दोन्ही प्रकल्पामध्ये कृषी विस्तार क्षेत्रात काम करताना अधिकाऱ्यांना बळकटी यावी, त्यांना कॉन्फिडन्स मिळावा, त्यांचं कौशल्य विकसित व्हावं, यासाठी विविध प्रकारचे प्रशिक्षण कार्यक्रम त्या प्रकल्पामध्ये जी उद्दिष्ट दिलेली आहेत, त्या प्रकल्पाची जी ऑब्जेक्टिव्ह आहेत, त्या अनुषंगाने आपण आयोजित करतो. वनामतीचा परिसर 2 हेक्टरमध्ये व्यापलेला असून ही संस्था विविध सुविधांनी सुसज्ज आहे, ज्यात एक प्रशासकीय भवन, वर्षा आणि वनलता असे 2 स्वतंत्र वसतिगृह प्रशिक्षणार्थ्यांच्या निवासासाठी आहेत. 350 आसन क्षमतेचे भव्य असे स्वर्गीय वसंतराव नाईक स्मृती सभागृह देखील आहे. वनामतीतर्फे अनेक कृषी संशोधन प्रकल्प राबविले जात आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने वर्ल्ड बँकेच्या साहाय्याने हवामान बदलामुळे निर्माण होणारी कृषी आव्हाने दूर करण्याकरिता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा फेज 2 यावर नियमित कार्य सुरू आहे. तसेच शेतकऱ्यांना देशांतर्गत आणि जागतिक बाजारपेठेत प्रवेश मिळवून देण्यासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण प्रकल्प स्मार्ट याचे सुद्धा सातत्याने कार्य सुरू आहे. IIT बॉम्बेशी कोलॅबरेट करून आम्ही शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी मालाचं फ्री मार्केटिंग करण्यासाठी जे पोर्टल केलेलं आहे marketmirchi.com, ज्याचे पण अनेक ट्रेनिंग वनामतीद्वारे शेतकरी, FPO आणि कृषी अधिकाऱ्यांसाठी घेतले जातात. लीफ कलर चार्ट प्रकल्पासाठी अंबुजा सिमेंट फाउंडेशन आणि PhD सोबत सहकार्य सुरू आहे.
ये प्रोजेक्ट कपास लीफ कलर चार्ट प्रोजेक्ट है, जिसमें हम करीब 10,000 किसानों को ये कपास का लीफ कलर चार्ट उपयोग करने के लिए प्रोत्साहित करेंगे, जिसमें ये बहुत ही आसान टूल का उपयोग करके किसान अपने कपास फसल में रासायनिक खाद कितना और कब देना चाहिए वो निर्धारित कर सकते हैं। और अगर जाने अनजाने में यूरिया खाद का अत्यधिक उपयोग कर रहे हैं तो उसको कम कर सकते हैं, जिससे किसानों को तो फायदा होगा ही, साथ साथ में जीएसटी एमिशन कम होने से एनवायरनमेंट को भी फायदा होगा। ये प्रोजेक्ट हम वानामती संस्था जैसी गवर्नमेंट डिपार्टमेंट के साथ मिलकर कर रहे हैं, जो नए नए इनोवेशंस का उपयोग करके किसानों को सशक्त करने का काम करते हैं। साथ साथ में हमारे इंटरनेशनल रिसर्चर्स भी इसमें जुड़े हुए हैं, जो इस प्रोजेक्ट को और अच्छी तरीके से इम्प्लिमेंट करने में मदत करेंगे। MRSATच्या सहाय्याने डेटाचा वापर करून कृषी संबंधित विकासासाठी RIS प्रोजेक्ट देखील राबवण्यात येत आहे. आमच्या सेंटरमध्ये प्रामुख्यानं रिमोट सेन्सिंग, त्याच्यानंतर जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम आणि GPS या तंत्रज्ञानाचा वापर करून वेगवेगळ्या विषयाचे गोष्टीचे भूपृष्ठावर ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टीचे आम्ही नकाशे आणि डाटा तयार करीत असतो. वनामतीचे जसे रिक्वायरमेंट आहेत त्याप्रमाणे त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही वेगवेगळा डाटा तयार करून हा पोर्टलवर ठेवणार आहोत आणि हे पोर्टल सगळ्यांना ओपन राहणार आहे, जेणेकरून शेतकरी आपल्या शेताची इत्तमभूत माहिती तिथून पाहू शकेल आणि त्याप्रमाणे आपलं शेतीचं नियोजन करू शकेल. ग्रामीण भागातील तरुणांना कृषी व्यवसायातील रोजगारांसाठी स्किल ट्रेनिंग ऑफ रूरल यूथ कृषी महाविद्यालय नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने रावेच्या विद्यार्थ्यांकरिता ग्रामस्तरावरील प्रकल्पांमध्ये वनामतीची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. वनामती संस्थेने प्रथमतःच यावर्षीपासून इंटर्नशिप प्रोग्राम फॉर रावे स्टुडंट या उपक्रमाला सुरुवात केली आणि या उपक्रमांतर्गत आम्ही कृषी महाविद्यालयातील अंतिम वर्षाच्या 30 विद्यार्थ्यांची निवड केली. तर हे 30 विद्यार्थी खरं तर शेतकऱ्यांच्या सानिध्यामध्ये जवळपास 5 ते 6 महिने मुक्कामी असतात आणि त्या शेतकऱ्यांना विविध टप्प्यावर शेतीविषयक काय अडचणी येतात त्यात ते जाणून घेतात आणि त्याची माहिती ते कृषी महाविद्यालय आणि वनामती संस्था यांना वेळोवेळी देतात. आम्ही रावेमध्ये वनामतीसोबत विविध प्रोजेक्ट केले. त्यामध्ये मला साकोली येथील पापडा हे गाव अलॉट झालेलं होतं. त्या पापडा गावामध्ये धान हे मुख्य पीक आहे. आम्ही विविध तिथे टेक्नॉलॉजीचं प्रेझेंटेशन दिलं. वनामती थ्रू आम्हाला मार्केटिंगबद्दल सिम्बॉयसिस थ्रू नॉलेज भेटलं. ते नॉलेज आम्ही त्या गावातल्या लोकांपर्यंत पोहोचवलं. VNIT नागपूरच्या तांत्रिक मार्गदर्शनाखाली बांधावरील कृषीमाल अवशेषांचा पुनर्वापर प्रकल्प सुद्धा सुरू आहे. VNITच्या केमिकल इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये आम्ही काही टेक्नॉलॉजीज डेव्हलप केल्या की ज्या माध्यमातून हा जो शेतीतला कचरा आहे त्याच्यापासून कंपोस्ट व्हावं, लवकर कंपोस्ट व्हावं, बायोगॅस व्हावा, पशुखाद्य व्हावं. पण ह्या ज्या टेक्नॉलॉजीज डेव्हलप झाल्या त्या केवळ लॅबमध्येच कॉलेजपर्यंतच मर्यादित न राहता त्या समाजापर्यंत जाव्या, शेतकऱ्यापर्यंत जाव्या, म्हणून आम्ही वनामतीला विनंती केली आणि वनामतीच्या माध्यमातून आम्ही या टेक्नॉलॉजीज शेतकऱ्यांपर्यंत नेतो आहोत आणि या दृष्टिकोनातून हा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. वनामती इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित समुदाय विकास प्रकल्प तसेच प्रक्षेत्रावरील अधिकाऱ्यांसाठी माहिती अद्ययावत करण्याकरिता देखील राबवण्यात येत आहे. AI कृषी चाणक्य एक आर्टिफिशियल इंटेलिजंट पावर्ड व्हॉट्सॲप चॅटबॉट आहे. त्यामधून आपल्या विस्तार अधिकाऱ्यांना कृषी प्रशिक्षणातील माहिती आणि सरकारी योजनांची माहिती एक संवाद स्वरूपात व्हॉट्सॲपवरती उपलब्ध होईल. त्यामधून आपले कृषी अधिकारी विस्तारमध्ये विविध योजनांची माहिती आणि बेस्ट प्रॅक्टिसेस शेतकऱ्यांना सांगताना त्यांचा वेळ वाचवू शकतो आणि त्यामधली माहिती एक सखोल स्वरूपात शेतकऱ्यांसोबत प्रदान करू शकते. वनामती संस्थेला देसी प्रशिक्षण कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी राष्ट्रीय पातळीवर 2024 मध्ये मॅनेजतर्फे दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे. आधुनिक शेती करण्यासाठी तांत्रिक प्रशिक्षण सुद्धा वनामतीतर्फे दिलं जातं. शेती क्षेत्रातील घडामोडी व विस्तार सेवेंचे डिजिटल संग्रहण ठेवण्यासाठी ऑडिओ व्हिज्युअल डॉक्युमेंटेशन युनिट सुद्धा कार्यरत आहे. ट्रेनिंग सोबत कृषीमध्ये असे भरपूर यूज केसेस आहे ज्यामध्ये संशोधन करण्याची खूप गरज आहे. एक पोटेन्शियल कॉन्फ्लिक्ट जे आपल्याकडे आहे, एकतर्फे आपल्याला ॲग्रिकल्चरमध्ये प्रोडक्टिव्हिटी वाढवायची आहे आणि दुसरीतर्फे ऑर्गॅनिक इनपुट्स, नॅचरल फार्मिंग याकडे वळती व्हायचं आहे. भारतामध्ये भरपूर नॅशनल आणि स्टेट इन्स्टिट्यूट्स जे आहेत यामध्ये
संशोधन आणि इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजीजचा विकास होत आहे. पण या सगळे टेक्नॉलॉजीजला एकत्र कोण आणणार? यावर एनालिसिस कोण करणार? आणि मग याला एक वाइडर आउटरीच किंवा स्केल अप करण्यासाठी जे काम करायला लागेल ते कोण करणार? ही फॅसिलिटेशन करण्यासाठी आणि महाराष्ट्र शासनासाठी एक थिंक टँक म्हणून बनवायचा आमचा पुढचा मार्ग आहे. हे कार्य अधिक प्रभावीपणे आणि अधिक कृतिशील पद्धतीने करण्यासाठी वनामती नेहमीच प्रयत्नशील राहील. शेतकऱ्यांना सहाय्य व त्यांचे मनोबल वाढविण्यास वनामती सदैव तत्पर आहे.